महाराष्ट्रामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या आणि गेले 7-8 महिन्याची माझी मनाची कुसुंबना होत होती की मला मन मोकळं करायचं होतं आणि ते सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या धारकऱ्यांपुढे मोकळं करायचं होतं. मी आमच्या अध्यक्ष रावसाहेब देसाईजींना एक निवेदन दिलं होतं की माझ्या निलंबनामागची जी काही कारणं असेल त्याचा आपण खुलासा करावा. मात्र कुठलंही उत्तर त्यांच्याकडून आलं नाही. त्यामुळे असा निर्णय घेतला होता की संपूर्ण मोठा हा मेळावा घेऊन आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा 4 भिंतीच्या आत नाही सगळ्यांसमोरच करायचा. दुसरी गोष्ट हे कोरोनाचं सगळं हे वाढल्यामुळे प्रभाव वाढल्यामुळे ह्या सभागृहामध्ये आपण घेतली नाही तर एखाद्या मोठ्या मैदानातच आपण सभा घेतली असते. आज माझं मन मोकळं केले. सगळे जीवाभावाचे हे धारकरी आहेत. माझ्या अडचणीच्या वेळेमध्ये सुद्धा किंवा जिथं मला बदनाम करून संपवण्याचा जिथं प्रयत्न चालू होता अशा ठिकाणी माझी ताकद बनून हे सगळे माझे धारकरी मित्र शंभू भक्त शिवभक्त सगळे माझ्या सोबत उभे आहेत. त्यांच्यासमोर आज मी माझं मन मोकळं. हिंदुस्थान श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान असं या संस्थेचं नाव असेल. त्याच्यामधून ही संस्था फक्त सामाजिक कार्यासाठीच असेल. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जे उपक्रम असतील त्याच्यामध्ये प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी असतील आणि एक सामाजिक कार्य करण्यासाठी ही संस्था आम्ही आज स्थापन करतोय. एक पण आज सगळ्यांसमोर केला आहे. सगळ्या धारकऱ्यांची विचार करून त्यांच्या संमतीनं केला आहे की प्रत्येक वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत जे मावळे होते त्या प्रत्येकाचे समाधीचा जीर्णोद्धार करण्याचं कार्य आम्ही आज हाती घेतलं. कसं आपला संधी मिळाली पण तुम्हाला संघटनेमध्ये तुमची बाजू मांडायची संधी घ्यायला मला आश्चर्य नाही वाटलं कारण असे अनेक जण आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांचं निलंबन झालं आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं कारण दिलं नाही. काही जण रडले, काही जणांची कुटुंब रडली, कुठल्याही प्रकारचं निलंबनाचं त्यांना कारण दिलेलं नाही. मलाही मिळालं. गुरुजी ही आम्ही गुरु माऊली म्हणतो. त्यांना चांगलं वाईट यांना काही दिसत नाही. त्यांना फक्त आमच्या धारकऱ्यांचं सुख दिसतं, धारकऱ्यांचं हित दिसतं म्हणून ते त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभे असतात.